सबस्क्राइब करा आमचं चॅनल MPSC एकलव्य आणि लेटेस्ट नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. वेलकम फ्रेंड्स, MPSC एकलव्य एज्युकेशन प्लॅटफॉर्म चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की आपण AMVI RTO मेन्स 2020 साठी जी क्वेश्चन सिरीज सुरू केली आहे त्याचा हा पार्ट 9 आहे. याच्या अगोदरचे जर पार्ट तुम्ही पाहिले नसतील तर ते प्लीज प्लेलिस्टवरती जाऊन पहा. त्याचा तुम्हाला येणाऱ्या RTO मेन्सच्या एक्झाममध्ये खूप फायदा होईल. हे प्रश्न आपण मागील वर्षीच्या SSC JE प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधून घेतलेले आहेत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. पहिला प्रश्न आहे, व्हेन द इन्व्हर्जन इज ऑब्टेन्ड बाय फिक्सिंग द टर्निंग पेअर इन द सिंगल स्लाइडर क्रँक चेन देन द इन्व्हर्जन इज फॉर्म्ड. म्हणजे त्यांनी विचारले की ज्यावेळेस आपण सिंगल स्लाइडर क्रँक चेन मध्ये टर्निंग पेअर म्हणजे ज्यावेळेस आपण क्रँक ज्यावेळेस आपण फिक्स करतो त्यावेळेस कोणतं इन्व्हर्जन मिळेल. तर ऑप्शन आहेत क्विक रिटर्न मेकॅनिझम, ऑसिलेटिंग सिलेंडर इंजिन, रोटरी कंबशन इंजिन, पेंडुलम पंप. आता ह्याचं सोल्युशन बघूयात. आता वेन इन सिंगल स्लाइडर क्रँक म्हणजे दॅट इज स्मॉलेस्ट लिंक इज फिक्स्ड देन वी गेट क्विक रिटर्न मेकॅनिझम. जे की ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 क्विक रिटर्न मेकॅनिझम. आता बाकीचे ऑप्शन पाहूयात. आता मल्टी सिलेंडर इंजिन मध्ये म्हणजेच रोटरी कंबशन इंटरनल कंबशन इंजिन मध्ये ज्यावेळेस आपण क्रँक फिक्स करतो त्यावेळेस आपल्याला रोटरी IC इंजिन मिळतं. ज्यावेळेस आपण सिलेंडर फिक्स करतो सिंगल स्लाइडर क्रँक चेन मध्ये त्यावेळेस आपल्याला पेंडुलम पंप भेटतं. आणि ज्यावेळेस आपण कनेक्टिंग रॉड फिक्स करतो म्हणजे जी की लिंक 3 आहे त्यावेळेस आपल्याला ऑसिलेटिंग सिलेंडर इंजिन भेटतं. What are the number of binary and ternary links in the following kinematic chain? Option A 3 binary, 4 ternary, 3 binary, 3 ternary, 5 binary, 1 ternary and 4 binary and 2 ternary. आता सोल्युशन बघूया त्याचं. आता 1 2 3 4 5 म्हणजे 1 to 5 हे 5 नंबर ऑफ बायनरी जॉइंट्स आहेत आणि जे 6 दाखवलंय तो टर्नरी जॉइंट आहे म्हणजे 5 बायनरी अँड 1 टर्नरी जॉइंट. ऑप्शन नंबर 3. हाऊ मेनी डिग्रीज ऑफ फ्रीडम डज द बिलो मेकॅनिझम्स हॅव? 0 1 2 3. आता आपल्याला माहितीच आहे की नंबर ऑफ डिग्रीज इथं नंबर ऑफ लोअर पेअर्स आहेत 7 आणि हायर पेअर्स तर 0च आहेत. मग आपल्याला माहिती आहे डिग्रीज ऑफ फ्रीडम म्हणजे काय तर 3 × n-1 - 2j - h. आता नंबर ऑफ लिंक्स किती आहेत तर 1 2 3 4 5 6 नंबर ऑफ लिंक्स आहेत आणि 7 नंबर ऑफ लोअर पेअर्स आहेत. तर ते कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला डिग्री ऑफ फ्रीडम 1 येते. ऑप्शन नंबर 2. विच ऑफ द फॉलोइंग ऑप्शन इज करेक्ट फॉर द 2 degrees of freedom of the system? Vibrating absorber, vibrating engine, pure rolling of cylinder, a rigid body in a space. आता आपल्याला माहिती आहे की a rigid body in a space has 6 degrees of freedom म्हणजे त्याला 6 डिग्री मुवमेंट असतात. 3 ट्रान्सलेशनल असतात, एक x ऍक्सिस, y ऍक्सिस, z ऍक्सिस आणि 3 रोटेशनल असतात अबाउट x, y आणि z. म्हणजे टोटल 6 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात अ रिजिड बॉडी इन अ स्पेस. आता प्युअर रोलिंग ऑफ अ सिलेंडर ज्यावेळेस सिलेंडर रोल करत असतो त्यावेळेस त्याचं रोलिंग अबाउट सम ऍक्सिस आणि ट्रान्सलेशन मोशन इन दॅट रोलिंग मोशन म्हणजे 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. ऑप्शन नंबर 3. द टॉर्क क्रँक अँगल डायग्राम इज युज्ड फॉर द डिटर्मिनेशन ऑफ डॅश डॅश बाय द फ्लायव्हील. आपल्याला विचारले की T-θ डायग्राम कशासाठी यूज केले जाते फ्लायव्हीलच्या केसमध्ये तर ती आपण एनर्जी अमाऊंट ऑफ एनर्जी ऍब्सॉर्ब्ड. ऑप्शन नंबर 2 याच्यासाठी आपण T-θ डायग्राम यूज करतो. विच ऑफ द फॉलोइंग कर्व इज ऑब्टेन्ड traced by the point on the circumference of the circle which rolls without slipping on a fixed straight line. आता आपल्याला माहित आहे की ज्यावेळेस आपण एखादा कर्व हा ट्रेस करतो
ऑन अ सर्कम्फरन्स ऑफ सर्कल, त्यावेळेस आपल्याला अदर सर्कल इज रोलिंग ऑन दॅट सर्कम्फरन्स ऑफ सर्कल, त्यावेळेस आपल्याला सायक्लॉइडल मोशन भेटतं, जे की या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि ज्यावेळेस आपण एखादी स्टिक ही सर्कम्फरन्सच्या सर्कलवरती अशी अनबाउंड करत जाऊ, त्यावेळेस आपल्याला जे प्रोफाईल भेटतं ते इन्व्हॉल्यूट प्रोफाईल असतं. द इलिप्टिकल ट्रॅमल इज, आता आपल्याला माहिती आहे इलिप्टिकल ट्रॅमल म्हणजे काय, ज्यावेळेस आपण डबल स्लाइडर क्रँक चेनचा सिलेंडर किंवा स्लॉटेड प्लेट आहे ती जर आपण फिक्स केली तर आपल्याला इलिप्टिकल ट्रॅमल भेटतं. ऑप्शन नंबर 3, ऑब्टेन्ड बाय फिक्सिंग द स्लॉटेड प्लेट और लिंक 4. लिंक 4 इथं आपला सिलेंडर आहे. कन्सिडर द Grubler's equation for the planar mechanism given below. F is equal to 3 into n minus 1 minus 2j. What does the n represent the above equation? आपल्याला माहिती आहे n म्हणजे काय तर नंबर ऑफ लिंक्स, 2j म्हणजे j म्हणजे नंबर ऑफ लोअर पेअर्स आणि त्यातला h असतो तो नंबर ऑफ हायर पेअर असतो. ऑप्शन नंबर 1 नंबर ऑफ लिंक्स. Which of the following statement is correct about the wet clutch? आपल्याला माहितीच आहे की heat dissipation is easier on the wet clutch as compared to the dry clutch. Option number 2. Which of the following is true about the torque transmitting capacity of conical clutch? Inversely proportional to sin alpha, directly proportional to sin alpha, does not depend on semicon angle alpha, none of these. आता याचं सोल्युशन बघूयात. आता टॉर्क ट्रान्समिटिंग कॅपॅसिटी ऑफ कोनिकल क्लच आपण बघू शकतो 2/3 म्यू पी कोसेक अल्फा इंटू ब्रॅकेट आर क्यूब मायनस स्मॉल आर क्यूब डिवायडेड बाय कॅपिटल आर स्क्वेअर मायनस स्मॉल आर स्क्वेअर. आता कोसेक अल्फा म्हणजे काय माहिती आहे 1/sin अल्फा. तर ह्या एक्सप्रेशनवर आपण डायरेक्टली बोलू शकतो की टॉर्क ट्रान्समिटिंग कॅपॅसिटी ऑफ कोनिकल क्लच इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू sin अल्फा. ऑप्शन नंबर 1. Which of the following toothed wheels do not come under the classification according to the position of the teeth on the gear surface? Straight, inclined, curved, non-intersecting and non-parallel. आता straight, inclined आणि curve याच्यावरून आपण गिअर्स ह्या पोझिशनवरून आपण गिअर्सचे क्लासिफिकेशन करू शकतो. पण नॉन इंटरसेक्टिंग अँड नॉन पॅरलल हे जे गिअरचे नाही तर हे शाफ्ट चे क्लासिफिकेशन करू शकतो याच्यावरून. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 नॉन इंटरसेक्टिंग अँड नॉन पॅरलल. व्हॉट इज द मॅक्झिमम पॉसिबल नंबर ऑफ इंस्टंटेनियस सेंटर फॉर अन 8 लिंक मेकॅनिझम? 15, 28, 38. आता बघूयात नंबर ऑफ इंस्टंटेनियस सेंटर आपण कॅल्क्युलेट करतो n इंटू n मायनस 1 डिवायडेड बाय 2. आता इथं n म्हणजे काय तर नंबर ऑफ लिंक. आता त्यांनी n ची व्हॅल्यू आपल्याला 8 दिली. 8 इंटू 7 डिवायडेड बाय 2 दॅट इज 28. ऑप्शन नंबर 2. द रेडियस दॅट कनेक्ट्स द रूट सर्कल टू द प्रोफाइल ऑफ द टूथ इज नोन एज आर्क ऑफ अप्रोच, फिलेट रेडियस, प्रोफाइल, पिच रेडियस. आता आपण बघू शकतो की फिलेट रेडियस आपण म्हणू शकतो ज्यावेळेस रूट सर्कल ज्याला आपण डेडेंडम सर्कल हे असंही म्हणू शकतो ती ज्यावेळेस गिअर टूथच्या प्रोफाईलशी कनेक्ट होते त्यावेळेस आपण तिथं आपण एक रेडियस देतो त्याला आपण फिलेट रेडियस म्हणतो. ऑप्शन नंबर 2. चूज द करेक्ट स्टेटमेंट अबाउट द कायनेटिक फ्रिक्शन अँड स्टॅटिक फ्रिक्शन. आता स्टॅटिक फ्रिक्शन म्हणजे काय तर ज्यावेळेस आपण कन्सिडर करा एक सोफा आहे, तो सोफा आपण ढकलतोय तर तो आपण पहिल्यांदा काय जोर लावतो त्यावेळेस सोफा आपल्याला म्हणजे मूव्ह होत नाही. म्हणजे सोफ्याकडूनही काही फ्रिक्शन काही फोर्स आपल्या ऑपोजिट डायरेक्शनने ऍक्ट केला जातो तो त्या फोर्सला आपण म्हणतो स्टॅटिक फ्रिक्शन. आणि ज्यावेळेस आपण जोर वाढवतो म्हणजे ज्यावेळेस आपण फोर्स वाढवतो सोफा ढकलण्यासाठी त्यावेळेस ते स्टॅटिक फ्रिक्शन हे प्रोपोर्शनली वाढत जातं. पण एक पॉइंट असा असतो की येतो की स्टॅटिक फ्रिक्शन हे अल्टिमेट पॉइंटला रीच होतं आणि नंतर तो सोफा आपला स्लाइड करायला सुरुवात करतो. त्यावेळेस
जे फ्रिक्शन असतं त्याला स्लाइड करायला चालू झाल्यानंतर जे फ्रिक्शन असतं त्याला आपण कायनेमॅटिक फ्रिक्शन किंवा डायनॅमिक फ्रिक्शन म्हणतो. आणि स्लाइड करायला चालू झाल्यानंतर आपल्याला सोपा ढकलायला खूप सोपं जातं. म्हणजे त्यावरून आपण असं सांगू शकतो की स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू ही डायनॅमिक फ्रिक्शन पेक्षा जास्त असते. म्हणजेच कायनेटिक फ्रिक्शन इज लेसर दॅन द स्टॅटिक फ्रिक्शन. ऑप्शन नंबर 1. Which of the following option is correct about the methods used to reduce the friction? Making a rough surface नाही. Use of lubricants, use of sand particles. use of lubricants मुळे आपण जे फ्रिक्शन आहे ते रिड्यूस करू शकतो. ऑप्शन नंबर 2. आता कन्सिडर द torsion equation given below. T by J is equal to tau by R is equal to G theta upon L. तर त्यांनी विचारले की जे बाय आर ला आपण काय म्हणू शकतो या इक्वेशन मध्ये. तर जे बाय आर ला लक्षात ठेवा मित्रांनो आपण पोलार मॉड्युलस असं म्हणतो. ऑप्शन नंबर 2. जे बाय आर इज इक्वल टू पोलार मॉड्युलस. अ स्टील हुज डायमीटर इज 2 cm and is 2 cm long experiences change in temperature due to heating. The coefficient of thermal expansion is मित्रांनो तिथं 12 × 10⁻⁶ आहे consider per degree Celsius, and the rod has been restricted to its original position. The Young's modulus is 200 GPa and thermal stress developed is 288 MPa. What is the value of change in temperature? आता आपल्याला माहित आहे की थर्मल स्ट्रेस इज इक्वल टू E अल्फा डेल्टा T. आता थर्मल स्ट्रेस दिलाय त्यांनी 288 MPa, मग त्याचं 288 न्यूटन पर mm², आणि E दिलाय आपल्याला 200 GPa म्हणजे 200 × 10⁻³ न्यूटन पर mm². अल्फा दिलाय 12 × 10⁻⁶ आणि डेल्टा टी आपल्याला फाइंड आउट करायचं. त्याच्यावरून डेल्टा टी येतोय आपला 120 डिग्री सेल्सिअस. ऑप्शन नंबर 3. व्हेरिएशन ऑफ स्ट्रेस इन अ सिंपल बेंडिंग ऑफ बीम इज पॅराबोलिक, इलिप्टिकल, हायपरबोलिक, लिनियर. आता त्यांनी विचारलंय की व्हेरिएशन ऑफ स्ट्रेस म्हणजे आपण इथं सिंपल शियर स्ट्रेस इन सिंपल बेंडिंग इज कन्सिडर. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 4 लिनियर. द फॉर्म्युला फॉर युलर्स बकलिंग लोड इज गिवन ॲज 4π² EI/L². दिस इज ट्रू फॉर विच ऑफ द फॉलोइंग. आता आपल्याला माहिती आहे की युलर्स बकलिंग लोड आपला असतो π² EI/LE². आता LE कोणत्या केस LE ज्यावेळेस बोथ एंड फिक्स्ड असतात त्यावेळेस LE इज इक्वल टू L/2 असतो. त्याच्यामुळे बकलिंग लोड हा ज्यावेळेस बोथ एंड फिक्स्ड असतील त्यावेळेस येईल 4π² EI/L². ऑप्शन नंबर 3. कॉलम विथ बोथ एंड्स फिक्स्ड. व्हॉट इज द लोकेशन ऑफ मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट फ्रॉम द एंड V in the beam shown below? L/2, L/3, L/4, L/√3. आता ह्याचं सोल्युशन बघूयात. आता आपल्याला माहितीच आहे की ज्यावेळेस युनिफॉर्मली व्हॅरिंग लोड असतो त्यावेळेस आपण x सेक्शन घेतो. x सेक्शन वरती आपला x त्याची हाईट असेल WX/L आणि आपला टोटल शिअर फोर्स असेल WL/6 मायनस WX² 2L. आणि आपल्याला रिएक्शन ऍट B अँड रिएक्शन ऍट A. रिएक्शन ऍट B असेल WL/6, रिएक्शन ऍट A असेल WL/3. मग टेकिंग मोमेंट ऍट A इज इक्वल टू 0, मग WL/6 मायनस WL/3. मग ते टोटल WL मायनस WL/3 येईल. तर ते सगळं आपण जर ज्यावेळेस शिअर फोर्स इज इक्वल टू 0 करू त्यावेळेस आपल्याला ऍट अ डिस्टन्स x वरती आपल्याला तो जो मॅक्झिमम बेंडिंग मोमेंट आहे ते भेटून जाईल. तो ती किती येईल तर x इज इक्वल टू L/√3. ऑप्शन नंबर 4. द इलॉंगेशन इन अ स्टील बार हॅव्हिंग अ स्क्वेअर क्रॉस सेक्शन इज 2.5 mm. इलॉंगेशन आपला 2.5 mm दिलंय. इज सब्जेक्ट टू ऍड ऍक्सियल कॉम्प्रेसिव्ह लोड 250 kN. इफ द लेंथ ऑफ द बार इज 4 meter
and modulus of elasticity E is equal to 250 GPa. What is the dimension on the dimension of the square cross section? आता एरिया विचार फाइंड आउट करायला. मग टोटल एलॉंगेशन ऑफ स्क्वेअर आपल्याला माहिती आहे की डेल्टा इज इक्वल टू PL डिवायडेड बाय AE. आता आपल्याला डेल्टा दिलाय 2.5 mm, पी दिलाय 250 into 10⁻³ आता आपल्याला न्यूटन मध्ये घेऊया. L 4 मीटर दिलाय. एरिया आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आणि E इज इक्वल टू 250 into 10⁻³ न्यूटन पर mm². त्याच्यावरून आपल्याला एरिया येईल 1.6 into 10⁻³ मीटर mm². म्हणजे 1600 mm², म्हणजे 40 गुणिले 40 mm, 40 गुणिले 40 mm गुणिले 40 mm. ऑप्शन नंबर 2. The stress is dash dash strain under the loading up to an elastic limit of the material. आपल्याला माहिती आहे according to the Hooke's law, stress is directly proportional to the strain. Option number D. Correct diagram for the shear stress distribution in the hollow shaft along the radius. आता आपल्याला माहितीच आहे की shear stress distribution हे नेहमी लिनियर असतं. आता ह्यातल्या ऑप्शन 1 आणि ऑप्शन 2 तर आपोआपच कॅन्सल झाला. आता ऑप्शन 2 आणि ऑप्शन 4 शियर स्ट्रेस डिस्ट्रीब्युशन हे ह्याला आपल्या न्यूट्रल ऍक्सिसला 0 असतं आणि त्याच्यामुळे ऑप्शन नंबर आणि 2 वॉल थ्रू जे ते आपली स्ट्रेट लाईन आहे पासिंग थ्रू द न्यूट्रल ऍक्सिस, म्हणजे अशी डायग्राम आपल्या ऑप्शन नंबर 4 मध्ये भेटते. A cross-sectional bar of area 700 mm² is subject to an axial load as shown in the figure below. What is the value of stress in the section PQ? आता आपल्याला PQ सेक्शन मध्ये स्ट्रेस म्हणजे सिग्माची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. आता सोल्युशन बघूया. स्ट्रेस इन द PQ इज गिव्हन बाय सिग्मा इज इक्वल टू आता 63 किलो न्यूटन P बाय A ह्या फॉर्म्युल्याने आपण काढू शकतो. आता P आपल्याला दिला 63 किलो न्यूटन आणि एरिया आपल्याला माहिती आहे की 700 mm². तर न्यूटन पर mm² आपल्याला म्हणजे 90 न्यूटन पर mm². ऑप्शन नंबर 4. Determine the value of shear force at point A in the figure given below. आता ह्याचं WL/6, WL/2, WL/3, WL. आता ह्याचं सोल्युशन बघूयात. आता हे युनिफॉर्मली वॅरिंग लोड आहे, कॅरिंग अ लोड W. तर टोटल लोड ऑन बीम म्हणजे काय, तर एरिया ऑफ दिस ट्रायंगल म्हणजे हाफ W into L म्हणजे WL/2. आणि रिएक्शन फाइंड आउट करूयात. RA प्लस RB इज इक्वल टू WL/2. आता कोणत्याही एका ठिकाणी आपण बेंडिंग मोमेंट 0 करूयात. आपल्याला रिएक्शन फाइंड आउट करायचं असते. तर मग बेंडिंग मोमेंट ऍट B इज इक्वल टू 0. मग RA into L मायनस WL/2 into 2L/3. हा जो युनिफॉर्मली वॅरिंग लोड आहे हा B पासून 2/3 L डिस्टन्स वरती ऍक्ट होईल आणि A पासून L/3. मग आपण B पासून कॅल्क्युलेट करतोय. मग WL/2 into 2L/3. मग RA into L इज इक्वल टू WL²/3. RA आपला येईल WL/3 आणि RB आपला येईल WL/6. आपल्याला A पासून विचारलंय. मग या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 3 WL/3. Which of the following properties does not sufficient to determine the properties of the vapor? Temperature, pressure, dryness fraction and specific volume. आता आपल्याला माहिती आहे की टेम्परेचर आणि प्रेशर ह्या इंडिपेंडेंटली आपल्या वेपरच्या प्रॉपर्टीज डिफाइन करू शकतात, पण ड्रायनेस फ्रॅक्शन आणि स्पेसिफिक व्हॉल्यूम ह्या आपल्या वेपरच्या प्रॉपर्टीज सफिशियंट नाही आहेत, इंडिपेंडेंटली नाही डिफाइन करू शकतात. पण या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन. इफ द एंट्रोपी ऑफ द युनिवर्स डिक्रीजेस व्हॉट दिस डिपिक्ट्स अबाउट द नेचर ऑफ द प्रोसेस. आता आपल्याला माहितीच आहे की युनिवर्सची एंट्रोपी एकतर कॉन्स्टंट तरी राहते किंवा सारखी वाढत तरी राहते, म्हणजे ही प्रोसेस इम्पॉसिबल प्रोसेस आहे. ऑप्शन नंबर 4. विच ऑफ द फॉलोइंग इक्वेशन इज ट्रू फॉर एंट्रोपी जनरेशन for an irreversible and reversible process.
आता आपल्याला माहितीच आहे की एंट्रोपी जनरेशन फॉर इरिव्हर्सिबल प्रोसेस इज ग्रेटर दॅन एंट्रोपी प्रोसेस फॉर रिव्हर्सिबल प्रोसेस. ऑप्शन नंबर 2. इन डिझेल सायकल हीट इज ॲडेड ॲट. आता आपल्याला माहिती आहे डिझेल सायकल मध्ये हीट ही कॉन्स्टंट प्रेशर प्रोसेस सायकलला ऍड होते. ऑप्शन नंबर 2. आणि रिजेक्टेड ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. आणि राहिलेल्या 2 प्रोसेस ह्या रिव्हर्सिबल ॲडियाबॅटिक असतात. विच ऑफ द फॉलोइंग मीडियम इज कॉम्प्रेस्ड इन सुपरचार्जर. आता आपल्याला माहिती आहे की सुपरचार्जरचं फंक्शन काय आहे तर विच सप्लाय द डेन्सिटी ऑफ एअर ग्रेटर हायर दॅन द डेन्सिटी ऑफ, म्हणजे ज्या आपल्याला जे एअर इनटेक होणार आहे आपल्या ह्याच्यातून सप्लाय वॉल्व मधून त्याच्यापेक्षा जास्त डेन्सिटी जास्त जी डेन्सिटी आहे एअरची ते आपण सुपरचार्जर थ्रू प्रोव्हाइड करतो. म्हणजे फक्त एअर इज कॉम्प्रेस्ड इन सुपरचार्जर. ऑप्शन नंबर 1. विच इक्वेशन इज करेक्ट रिप्रेझेंटेशन फॉर द स्टेडी फ्लो एनर्जी इक्वेशन ऑफ द नॉझल. आता आपल्याला माहिती आहे स्टेडी फ्लो एनर्जी इक्वेशन ऑफ द नॉझल कन्सिडर द इनलेट अँड आउटलेट. इनलेट वेलोसिटी C1, mass M1 and enthalpy H1, and outlet velocity C2, mass M2 and enthalpy H2. आता स्टेडी फ्लो एनर्जी इक्वेशन काय आहे तर Q in is equal to kinetic energy at inlet plus potential energy at inlet plus enthalpy at inlet is equal to work output plus kinetic energy at outlet plus potential energy at outlet plus enthalpy at outlet. आता आपल्याला माहिती आहे since there is no heat transfer and no work output from the nozzle, Q in and W out is equal to 0. and आपण असं कन्सिडर करतोय की चेंज इन द पोटेन्शियल एनर्जी इज ऑल्सो 0. त्याच्यामुळे एन्थॅल्पी ॲट इनलेट प्लस अँड ह्याचा युनिट मास साठी कन्सिडर करतोय त्यामुळे C1²/2 प्लस H2 प्लस C2²/2. ऑप्शन नंबर 1. If the ratio of the lower to the higher absolute temperature is 7/8, then what will be the COP of the refrigerator? आता आपल्याला माहिती आहे रेफ्रिजरेटरचा COP काय असतो तर T lowest upon T highest minus T lowest. आता T lowest to highest दिलाय आपल्याला 7/8, मग T highest to 8/7 असेल. त्याच्यावरून आपण COP ऑफ रेफ्रिजरेटर कॅल्क्युलेट करू शकतो 7. ऑप्शन नंबर 2. What is the effect of increasing pressure on the latent heat of the system? Decreases, increases, remains same, behaves unpredictably. आता आपल्याला माहिती आहे TS डायग्राम वरती आपण ज्यावेळेस प्लॉट करतो त्यावेळेस त्या कॉन्स्टंट प्रेशर लाईन आहेत P1, P2 आणि P3 एकमेकांना पॅरलल आहेत. ज्यावेळेस आपण प्रेशर यावेळेस इन्क्रीज करत जातो त्यावेळेस जी लॅटेंट हीट आहे ती कमी कमी होत जाते म्हणजे डिक्रीज होत जाते. ऑप्शन नंबर 1. द वर्क एक्सट्रॅक्टेड फ्रॉम द सिस्टम इज लेस दॅन द हीट प्रोव्हाइडेड टू द सिस्टम. विच ऑफ द फॉलोइंग इज ट्रू फॉर द एनर्जी ऑफ द सिस्टम. आता आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस वर्क एक्सट्रॅक्टेड फ्रॉम द सिस्टम इज लेस अँड हीट प्रोव्हाइडेड टू द सिस्टम इज मोर देन इंटरनल एनर्जी म्हणजे त्या दोन्हीतला डिफरन्स ΔQ मायनस ΔW हा जास्त असणार आहे म्हणजे इंटरनल एनर्जी वाढणार आहे म्हणजे इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी. विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट फॉर अ कम्प्लीट क्लोज्ड सायक्लिक प्रोसेस. W इज इक्वल टू Q, Q इज लेस दॅन W, Q इज नॉट इक्वल टू W, नन ऑफ दिस. आता आपल्याला इन सायक्लिक प्रोसेस सिन्स द सिस्टम रिटर्न्स टू इट्स ओरिजिनल इनिशियल स्टेट द चेंज इन इंटरनल एनर्जी मस्ट बी 0. Therefore, by the first law of thermodynamics, net heat given to the system must be equal to the net work done by the system, and W is equal to Q. Option number 8. The first Carnot engine work under the temperature between T1 and T2, and second Carnot engine works under the temperature T2 and T3. Which of the following true for the mentioned Carnot engines for the same work output? आता आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस सेम इफिशियन्सी असेल त्यावेळेस T2 आपण कसा कॅल्क्युलेट करतो T2 इज इक्वल टू √T1 T3. पण ज्यावेळेस वर्क आउटपुट सेम असेल त्यावेळेस T1 मायनस T2 इज इक्वल टू T2 मायनस T3 म्हणजेच T2 इज इक्वल टू T1 प्लस T2
अपॉन 2 ऑप्शन नंबर 2 असतो. इन्क्रीजिंग द कॉम्प्रेशन रेशो बियॉन्ड अ सर्टन लिमिट कॉजेस, ज्यावेळेस आपण डिझेल इंजिन मध्ये कॉम्प्रेशन रेशो वाढवतो बियॉन्ड अ सर्टन लिमिट्स, त्यावेळेस तिथं नॉकिंगची पॉसिबिलिटी वाढते. ऑप्शन नंबर 2. फॉर कॉन्स्टंट डॅश डॅश प्रोसेस चेंज इन द इंटरनल एनर्जी इन अ रिव्हर्सिबल प्रोसेस इज इक्वल टू द हीट ट्रान्सफर. आता ह्याचं सोल्युशन अकॉर्डिंग टू द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स डेल क्यू इज इक्वल टू डी यू प्लस डेल डब्ल्यू. आता डेल यू इज इक्वल टू डी यू प्लस पीडीव्ही, म्हणजे आपल्याला क्लोज्ड सिस्टीम पीडीव्ही तर काय आहे तर क्लोज सिस्टीम वर्क डन आहे. डेल क्यू इज इक्वल टू डी यू. आता पीडीव्ही 0 कधी असेल ज्यावेळेस फॉर कॉन्स्टंट व्हॉल्यूम असेल, म्हणजे डेल क्यू इज इक्वल टू डी यू म्हणजे चेंज इन इंटरनल एनर्जी इक्वल टू द हीट ट्रान्सफर्ड, म्हणजे ते कॉन्स्टंट व्हॉल्यूमच्या केसमध्ये असेल. ऑप्शन नंबर 4. फॉर विच ऑफ द फॉलोइंग इज ट्रू फॉर अ रिअल थर्मोडायनामिक सायकल. आता आपल्याला माहित आहे की रिअल थर्मोडायनामिक सायकल म्हणजे तिथं आपल्याला इरिव्हर्सिबिलिटी सुद्धा कन्सिडर कराव्या लागते, म्हणजे सायक्लिक इंटिग्रेशन ऑफ डी क्यू बाय टी इज लेस दॅन 0. ऑप्शन नंबर 2. ऑन यूव्ही डायग्राम ट्रिपल पॉइंट इज पॉइंट, लाईन, ट्रायंगल नॉट प्रेझेंट. आता इथं लक्षात ठेवा, आता प्रेशर आणि टेम्परेचर डायग्राम मध्ये पीटी डायग्राम मध्ये ट्रिपल पॉइंट हा पॉइंट असतो. प्रेशर, व्हॉल्यूम आणि टीएस टेम्परेचर एंट्रोपी डायग्राम मध्ये ट्रिपल पॉइंट ही लाईन असते आणि यूव्ही डायग्राम मध्ये ट्रिपल पॉइंट हा ट्रायंगल असतो. ऑप्शन नंबर 3. अ पॉइंट ऍट विच द हायेस्ट टेम्परेचर ऑफ लिक्विड अँड वेपर फेज कॅन को एक्झिस्ट इज कॉल्ड एज. आता आपल्याला माहितीच आहे की लिक्विड अँड वेपर फेज आहे क्रिटिकल पॉइंटलाच को एक्झिस्ट होतात. ऑप्शन नंबर 1. विच इज करेक्ट एक्सप्रेशन फॉर द हीट ट्रान्सफर्ड फ्रॉम द गिवन पीव्ही डायग्राम if the area under IABF is equal to the area under IF. आता आपल्याला माहित आहे since area under IABF is equal to the area under IF आणि आपल्याला माहितच आहे की एरिया अंडर पीव्ही डायग्राम हा आपला वर्क डन कन्सिडर केला जातो. मग ह्या वर्क डन आता दोन्हीचे वर्क डन सेम आहेत, त्याच्यामुळे दोन्हीच्या हीट ट्रान्सफर सुद्धा सेमच असले पाहिजेत. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. QIF इज इक्वल टू QAB. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच MPSC एकलव्य या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.